नमस्कार विद्यार्थी मित्र हो, प्रिझम ट्युटोरियल्समध्ये मी प्राध्यापक प्रिझम ट्युटोरियल्समध्ये मी प्राध्यापक प्रवीण शिंदे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण टॉपिक नंबर 2 मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स यामधील नेक्स्ट पॉईंट्स डिस्कस करायचे आहेत, जे की रिलेटेड आहेत विस्कॉसिटी ऑफ लिक्विडच्या. ठीक आहे, विस्कॉसिटी ऑफ लिक्विड हा पार्ट आपण ऑलरेडी स्टार्ट केलेला आहे आणि या पार्टच्या अंडर लास्ट लेक्चरला आपण न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी बघितलेला आहे, बरोबर का? अकॉर्डिंग टू द न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी we study the formula for viscous force. बरोबर, विस्कस फोर्सचा फॉर्म्युला अकॉर्डिंग टू द न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी आपण लास्ट लेक्चरला बघितलेलं आहे. आज आपण युजिंग स्टोक्स लॉ ऑफ विस्कॉसिटी पुन्हा एकदा विस्कस फोर्सचा फॉर्म्युला बघायचा आहे. ओके, न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी अँड स्टोक्स लॉ ऑफ विस्कॉसिटी गिव्स अस द फॉर्म्युला फॉर विस्कस फोर्स. ठीक आहे, आणि त्याचबरोबर व्हॉट इज मीन बाय टर्मिनल व्हेलॉसिटी, what is the formula for terminal velocity and its expression हे देखील आपण आज बघायचं आहे. So the first title of today's lecture is Stokes Law of Viscosity. Okay, Stokes Law of Viscosity. यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, in 1845 Sir George Gabriel Stokes stated the law which gives the viscous force acting on a spherical object which is falling through the viscous medium. Okay, सर जॉर्ज गॅब्रियल स्टोक्स या सायंटिस्टनी एक्सपेरिमेंटली प्रूव्ह केलेला आहे की एखादा स्पेरिकल ऑब्जेक्ट फ्रीली फॉल होत असेल थ्रू द विस्कस मीडियम, तर त्या स्पेरिकल ऑब्जेक्टवरती एक फोर्स ॲक्ट होतो, ज्याला त्यांनी काय म्हटलेलं आहे, विस्कस फोर्स. आणि हा विस्कस फोर्स कोणकोणत्या अदर क्वांटिटीवर डिपेंड आहे, विस्कस फोर्सचा काय फॉर्म्युला आहे हे त्यांनी एक्सपेरिमेंटली सांगितलेलं आहे. ठीक आहे, बघा या डायग्राम थ्रू आपण समजून घेऊया. समजा हे एक फ्लुइड आहे, याला आपण काय म्हणूया, विस्कस मीडियम. हे काय आहे, विस्कस मीडियम आहे. आणि या ज्या लाईन्स आहेत याला आपण काय म्हणायचं आहे, विस्कस मीडियममध्ये असणारे हे लिक्विड लेयर्स आहेत किंवा फ्लुइडच्या लेयर्स आहेत, फ्लुइड लेयर्स. ठीक आहे, या विस्कस मीडियममध्ये हा एक स्पेरिकल शेपचा ऑब्जेक्ट फ्रीली फॉल होतोय टुवर्ड्स द डाऊनवर्ड डायरेक्शन. ओके, जेव्हा हा स्पेरिकल ऑब्जेक्ट ड्यू टू इट्स ग्रॅव्हिटी फ्रीली फॉल होत असेल थ्रू द विस्कस मीडियम, तेव्हा या स्पेरिकल ऑब्जेक्टवरती एक फोर्स ॲक्ट होतो, त्यालाच काय म्हणतो आपण, विस्कस फोर्स. ओके, मग आता विस्कस फोर्स कोणकोणत्या अदर क्वांटिटीवर डिपेंड आहे हे आपण स्टडी करायचं आहे इन द स्टेटमेंट ऑफ स्टोक्स लॉ ऑफ विस्कॉसिटी. सो द स्टेटमेंट ऑफ स्टोक्स लॉ ऑफ विस्कॉसिटी इज, व्हॉट इज द स्टेटमेंट? हिअर इज द स्टेटमेंट ऑफ द स्टोक्स लॉ ऑफ विस्कॉसिटी. द विस्कस फोर्स which is acting on a small sphere falling through a viscous medium is directly proportional to radius of the sphere, its velocity and coefficient of viscosity. क्लिअर करा बाळांनो, जो स्पियर फ्रीली फॉल होतोय या विस्कस मीडियममध्ये, या स्पियरवरती जो विस्कस फोर्स ॲक्ट होणार आहे तो विस्कस फोर्स हा डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. कुणाला? त्या स्पियरच्या रॅडियसला. त्याचबरोबर इट इज ऑल्सो डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इट्स व्हेलॉसिटी, velocity of the sphere, and this viscous force is also directly proportional to coefficient of viscosity of the fluid. ठीक आहे, म्हणजे हे जे फ्लुइड आहे, हे जे विस्कस मीडियम आहे, ह्याची विस्कॉसिटी कमी असेल तर या स्पेअरवरती विस्कस फोर्स कमी ॲक्ट होणार आहे. विस्कस मीडियमची विस्कॉसिटी वाढली, हायली विस्कस असेल तर इथे विस्कस फोर्स पण काय होणार आहे, जास्त ॲक्ट होणार आहे. त्याचबरोबर या स्पेअरचा डायमीटर वाढला म्हणजेच रॅडियस वाढली तरी देखील काय होईल, या स्पेअरवरती विस्कस फोर्स इन्क्रीज होणार आहे. या स्पेअरची वेलॉसिटी वाढली तरी देखील यावरती असणारा जो काही विस्कस फोर्स आहे त्याची व्हॅल्यू पण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. मीन्स व्हॉट, विस्कस फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रॅडियस ऑफ द स्पियर, वेलॉसिटी ऑफ द स्पियर अँड कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी ऑफ द फ्लुइड. ठीक आहे, हे जे स्टेटमेंट आहे हे स्टेटमेंट मॅथमॅटिकली आपण कसं लिहायचं आहे, या पद्धतीनं. दॅट इज विस्कस फोर्स is directly proportional to its coefficient of viscosity of the fluid, radius of the sphere and velocity of the sphere. ठीक है, F proportional to eta RV. This is the mathematical statement of Stokes law of viscosity. समजतंय? क्लिअर करा बाळांनो, जो विस्कस फोर्स स्पेअर वरती ऍक्ट झालेला आहे तो विस्कस फोर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. कुणाला? eta as well as radius as well as velocity. ठीक है, eta means coefficient of viscosity of a given fluid, r is the radius of the sphere and v is the velocity of the sphere. Okay,
Therefore, the mathematical statement of Stokes law of viscosity is F proportional to eta RV. ओके, आता इथं प्रोपोर्शनल साइन काढून इक्वल साइन काय होईल, राईट साइडला एक कॉन्स्टंट ऍड होणार आहे. मग तो कॉन्स्टंट काय आहे ते जरासं आपण बघूया. द एम्पेरिकली ऑब्टेन proportionality constant is 6 pi. That constant is known as 6 pi. मग हा 6 pi कॉन्स्टंट आला कसा, बरोबर का, इथं म्हटलेलं आहे बघा एम्पेरिकली. एम्पेरिकली म्हणजेच काय, एक्सपिरियन्सली. सायंटिस्ट स्टोक्स यांच्या अनुभवावरून त्यांनी एक कॉन्स्टंट डिफाईन केलेला आहे, त्याला आपण काय म्हणतो 6 पाय. सो इथे प्रोपोर्शनल साइन काढून इक्वल साइन, राईट साइडला एक कॉन्स्टंट ऍड होणार आहे ज्याला आपण काय म्हणायचं आहे 6 पाय. यावरून आपल्याला फायनल फॉर्म्युला मिळतो, तो म्हणजेच F इज इक्वल टू 6 पाय इटा आर व्ही. बरोबर का, F इज इक्वल टू 6 पाय इटा आर व्ही. दिस इज द फॉर्म्युला फॉर विस्कस फोर्स. बरोबर, याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी बघितला होता, त्यामध्ये पण विस्कस फोर्सचा फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला काय आठवते का बघा, न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी, विस्कस फोर्स इज इक्वल टू इटा ए डी व्ही बाय डी एक्स. आणि अकॉर्डिंग टू द स्टोक्स लॉ ऑफ विस्कॉसिटी, विस्कस फोर्स इज इक्वल टू 6 पाय इटा आर व्ही. ओके, हे दोन फॉर्म्युले खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. ओके, F इज इक्वल टू इटा ए डी व्ही बाय डी एक्स अँड F इज इक्वल टू 6 पाय इटा आर व्ही. दोन्हीमध्ये केसेस वेगवेगळे आहेत. न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटीमध्ये लिक्विड फ्लोमध्ये होतं, बरोबर का, फ्लुइडचं काय आहे, मोशन आहे बाळांनो, आणि त्यामध्ये बऱ्याच असे लिक्विड लेयर्स आहेत. दोन ॲडजस्टंट लिक्विड लेयरच्या मध्ये अपोजिट डायरेक्शननी एक फोर्स प्रोड्यूस होतो, त्यालाच त्यांनी काय म्हटलेलं आहे, विस्कस फोर्स. आणि या केसमध्ये इथं स्टोक्स लॉमध्ये हा जो विस्कस फोर्स आहे तो कुठे असणार बाळांनो, जेव्हा एखादा स्पेरिकल ऑब्जेक्ट फ्रीली फॉल होतोय थ्रू द विस्कस मीडियम, तेव्हा त्या ऑब्जेक्टवरती जो फोर्स ॲक्ट होणार आहे त्यालाच आपण काय म्हणणार आहोत, विस्कस फोर्स. And the viscous force is 6 pi eta RV. Okay, this is the expression for viscous force acting on a small sphere moving through a viscous medium. Okay, next, the next point is, the next title is terminal velocity. Okay, terminal velocity याची डेफिनेशन काय आपण समजून घेऊया. आता टर्मिनल वेलोसिटी हा देखील पॉइंट स्टोक्स लॉच्या अंडरच येतो, बरोबर का, स्टोक्स लॉच्या अंडरच येतो. म्हणजे स्टोक्स लॉ काय सांगितलेला आहे, एक्सपेरिमेंटली एक स्पेरिकल शेपची बॉडी विस्कस मीडियममध्ये थ्रू काय होते, फ्रीली फॉल होते, बरोबर का. मग तिथं त्या स्पेअरची जी वेलॉसिटी असणार आहे त्यालाच आपण काय म्हणतो, टर्मिनल वेलॉसिटी. मग प्रॉपर डेफिनेशन काय आहे ते जरासं बघूया आपण. टर्मिनल वेलॉसिटी, ए कॉन्स्टंट वेलॉसिटी अचीव्ड बाय अन ऑब्जेक्ट फ्रीली फॉलिंग थ्रू अ फ्लुइड इज कॉल्ड टर्मिनल वेलॉसिटी. समजते, टर्मिनल वेलॉसिटी इज नथिंग बट एक कॉन्स्टंट वेलॉसिटी. ठीक आहे, याच्या आधी आपण क्रिटिकल वेलॉसिटी पण बघितलेला आहे. क्रिटिकल वेलॉसिटी इज ए मॅक्झिमम वेलॉसिटी अप टू विच फ्लो बिकम्स स्ट्रीमलाइन. हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे क्रिटिकल वेलॉसिटीला आपण काय म्हणतो, इट इज ए मॅक्झिमम वेलॉसिटी. इथं लक्षात ठेवा, टर्मिनल वेलॉसिटी मीन्स इट इज ए कॉन्स्टंट वेलॉसिटी. इट इज ए कॉन्स्टंट वेलॉसिटी. जेव्हा आपण एखाद्या पाण्यामध्ये खडा टाकतो, बरोबर का, तेव्हा त्या खड्याची वेलॉसिटी सुरुवातीला काय होते बघा, जास्त असते, आणि थोड्या वेळानंतर तो खडा एका कॉन्स्टंट वेलॉसिटीने खाली खाली मूव्ह होतोय. मग त्या कॉन्स्टंट वेलॉसिटीलाच आपण काय म्हणायचं आहे, टर्मिनल वेलॉसिटी. ठीक आहे, पुढे बघा, इक्वेशन फॉर टर्मिनल वेलॉसिटी, इक्वेशन ऑफ टर्मिनल वेलॉसिटी. म्हणजे टर्मिनल वेलॉसिटीचा फॉर्म्युला काय आहे ते जरासं आपण आता बघूया. सो यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, वेन ए स्पियर ऑफ रेडियस स्मॉल आर अँड डेन्सिटी रो is falling freely under the gravity through a medium of density sigma and coefficient of viscosity eta, then constant velocity attained by the sphere, and that constant velocity is called terminal velocity, and it is given by, okay, and it is given by काय असणार आहे बघा, आता फॉर्म्युला. त्या फॉर्म्युल्याच्या आधी हे काय म्हटलेलं आहे जरासं डायग्राम थ्रू समजून घेऊया. ही डायग्राम आहे बघा, याच्यामध्ये एक लॉंग व्हर्टिकल सिलेंड्रिकल ट्यूब आहे, बरोबर. याच्यामध्ये एक फ्लुइड आहे. कोणतं फ्लुइड आहे हे आपण मेन्शन नाही केलेलं आहे, फक्त काय असणार बाळांनो, एक फ्लुइड आहे. ओके, एक विस्कस मीडियम आहे म्हणून आपण, हे विस्कस मीडियम, या विस्कस मीडियममध्ये हा एक स्पेरिकल ऑब्जेक्ट आपण काय केलेला आहे, ड्रॉप केलेला आहे. मग सुरुवातीला जेव्हा स्पेरिकल ऑब्जेक्ट आपण ड्रॉप करू तेव्हा या ऑब्जेक्टची वेलॉसिटी काय असते, सडनली काय होती, इन्क्रीज होते. इन्क्रीज कुठेपर्यंत, इथंपर्यंत. आणि जेव्हा तो ऑब्जेक्ट या पोझिशनला येईल तेव्हा तो ऑब्जेक्ट एका कॉन्स्टंट वेलॉसिटीने त्या विस्कस मीडियममधून फॉल होणार आहे, बरोबर. कॉन्स्टंट वेलॉसिटीने त्या विस्कस मीडियममधून तो फॉल होणार आहे. मग जेव्हा तो ऑब्जेक्ट कॉन्स्टंट वेलॉसिटीने फॉल होतो
तेव्हा त्या कॉन्स्टंट व्हेलॉसिटीला आपण काय म्हणायचं आहे, टर्मिनल व्हेलॉसिटी. समजतंय? मग हा जो स्पियर आहे त्याची रेडियस आपण काय म्हणूया, स्मॉल r. या स्पियरची डेन्सिटी आपण काय म्हणायचं आहे, रो. रो इज द डेन्सिटी ऑफ स्पियर. देन सिग्मा इज व्हॉट, सिग्मा इज ऑल्सो डेन्सिटी ऑफ विस्कस मीडियम. इथं जे फ्लुइड आहे, इथं जे विस्कस मीडियम आहे त्याची डेन्सिटी आपण काय म्हणूया, सिग्मा. अँड इटा इज द कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी ऑफ द विस्कस मीडियम. या मीडियमची कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी काय असणार आहे, इटा. समजतंय? r is the radius of sphere, rho is the density of sphere, sigma is the density of viscous medium, and eta is the coefficient of viscosity of this viscous medium. समजतंय? मग जेव्हा हा ऑब्जेक्ट, हा स्पियर कॉन्स्टंट व्हेलॉसिटीनी जर का या फ्लुइडमध्ये, या विस्कस मीडियममध्ये फ्रीली फॉल होत असेल तर त्या कॉन्स्टंट व्हेलॉसिटीला आपण काय म्हणणार आहोत, टर्मिनल व्हेलॉसिटी. मग या टर्मिनल व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय असणार आहे ते जरासं बघूया. सो द फॉर्म्युला फॉर टर्मिनल व्हेलॉसिटी इज v इज इक्वल टू 2/9 r स्क्वेअर रो मायनस सिग्मा इंटू g डिवाइडेड बाय इटा. ओके, दिस इज द फॉर्म्युला फॉर टर्मिनल व्हेलॉसिटी ऑफ ए स्पियर विच इज फ्रीली फॉल थ्रू द विस्कस मीडियम. समजतंय? टर्मिनल व्हेलॉसिटीची डेफिनेशन, इट इज अ कॉन्स्टंट व्हेलॉसिटी आणि टर्मिनल व्हेलॉसिटीचा हा फॉर्म्युला. ओके, आता हा जो फॉर्म्युला आलेला आहे टर्मिनल व्हेलॉसिटीचा तो आपण प्रूव्ह करायचा आहे. ओके, याचं एक्सप्रेशन आहे. नेक्स्ट टायटल काय आपलं, एक्सप्रेशन फॉर टर्मिनल व्हेलॉसिटी ऑफ ए स्पियर विच इज फॉलिंग फ्रीली. सो द नेक्स्ट टायटल इज एक्सप्रेशन फॉर टर्मिनल व्हेलॉसिटी. ओके, एक्सप्रेशन फॉर टर्मिनल व्हेलॉसिटी. यामध्ये काय म्हटलेलं आहे, व्हेन ए बॉडी फॉल्स फ्रीली थ्रू द लिक्विड देर आर 3 फोर्सेस ॲक्टिंग ऑन दॅट बॉडी. ओके, एखादी बॉडी लिक्विडमध्ये फ्रीली फॉल होत असेल तर त्या बॉडीवरती 3 टाईपचे फोर्सेस सायमल्टेनियसली ॲक्ट होतात. मग ते 3 फोर्सेस कोणकोणते आहेत हे आपण 1 बाय 1 बघूया. सो इथे डायग्राममध्ये दाखवलेलं आहे बघा. या व्हर्टिकल सिलेंड्रिकल ग्लास जारमध्ये गिवन लिक्विड आहे ज्याला आपण काय म्हणतो, विस्कस मीडियम. या लिक्विडमध्ये ही स्पेरिकल शेपची बॉडी आपण काय केलेलं आहे, ड्रॉप केलेलं आहे. बरोबर का? जेव्हा आपण ही स्पेरिकल शेपची बॉडी या लिक्विडमध्ये ड्रॉप करू तेव्हा या स्पेरिकल बॉडीवरती 3 टाईपचे फोर्सेस ॲक्ट होतात. ओके, आता फर्स्ट फोर्स कोणता असणार आहे तो जरासं बघा. फर्स्ट फोर्स इज वेट mg ॲक्टेड ऑन दॅट बॉडी इन व्हर्टिकली डाउनवर्ड डायरेक्शन. बरोबर, या बॉडीचं काहीतरी मास आहे. ड्यू टू दॅट मास ए डाउनवर्ड फोर्स इज ॲक्टिंग ऑन दॅट बॉडी and that downward force is nothing but weight mg. समजतंय? first force is weight mg acting on that body. Second force is known as viscous force. Viscous force which is acting vertically upward direction. बरोबर का? जेव्हा ही स्पेरिकल बॉडी या लिक्विडमध्ये फ्रीली फॉल होते तेव्हा या बॉडीचा सरफेस आणि या लिक्विड लेयर्स, बॉडीचा सरफेस आणि लिक्विड लेयर्स याच्यामध्ये काय होतं, फ्रिक्शन. ड्यू टू दॅट फ्रिक्शन a viscous force is acting in vertically upward direction. Viscous force acting on that body in upward direction. Okay, this is the second type of force. And the last force acting on that body is upthrust force. Upthrust force, or we can say beyond force. Beyond force. म्हणजे जेव्हा आपण ही बॉडी या लिक्विडमध्ये ड्रॉप करतो तेव्हा काय होतं, या लिक्विडची लेवल जी आहे ना, लिक्विडची लेवल, ती लेवल राईज होते. लिक्विडची लेवल राईज झाली कोणामुळे, बिकॉज ऑफ द फोर्स, अँड दॅट फोर्स इज नोन ॲज अपथ्रस्ट फोर्स. ओके, अपथ्रस्ट फोर्स विच इज ॲक्टेड ऑन दॅट बॉडी इन व्हर्टिकली अपवर्ड डायरेक्शन ड्यू टू दी लिक्विड मोलिक्युल्स. ओके, हे 3 टाईपचे फोर्सेस आहेत, वेट, विस्कस फोर्स अँड अपथ्रस्ट फोर्स. 3 फोर्सेस आर सायमल्टेनियसली ॲक्टेड ऑन दॅट spherical body which is falling freely through the viscous medium. Okay, next काय म्हटलेलं आहे बघा. Initially due to gravity velocity of body increases up to some stage and after some time the weight of body becomes equal to the sum of viscous force and upthrust force. बघा, इनिशियली काय म्हटलेलं आहे बघा, सुरुवातीला ही बॉडी आपण जेव्हा लिक्विडमध्ये ड्रॉप करतो, बरोबर का, तेव्हा काय होतं,
सुरुवातीला त्या बॉडीची वेलॉसिटी काय होते, इन्क्रीज होते. त्या बॉडीची वेलॉसिटी काय होते, इन्क्रीज होते ड्यू टू ग्रॅव्हिटी. आफ्टर सम टाइम ती बॉडी जेव्हा या कुठे या ठिकाणी येईल, या पोझिशनला येईल, तेव्हा काय होतं, त्या बॉडीची वेलॉसिटी कॉन्स्टंट होते. त्या कॉन्स्टंट वेलॉसिटीनी ती बॉडी काय होणार आहे बाळांनो, खाली मूव्ह होणार आहे. बरोबर. म्हणजे सुरुवातीला त्या बॉडीची वेलॉसिटी काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. बरोबर का. अँड देन आफ्टर सम टाइम वेट mg ॲक्टिंग ऑन दॅट बॉडी इज इक्वल टू विस्कस फोर्स प्लस अपथ्रस्ट फोर्स. ही कंडिशन आहे बाळांनो. बरोबर का. जेव्हा ही बॉडी कॉन्स्टंट वेलॉसिटी अटेन करते तेव्हा इथं जो का डाऊनवर्ड फोर्स आहे तो डाऊनवर्ड फोर्स इज इक्वल टू काय असणार आहे, अपवर्ड फोर्स. या केसमध्ये डाऊनवर्ड फोर्स फक्त एकच आहे, तो म्हणजे हा वेट mg, आणि अपवर्ड फोर्स दोन आहेत, एक म्हणजे विस्कस फोर्स, दुसरा काय असणार आहे, अपथ्रस्ट फोर्स. ठीक आहे. मग आफ्टर सम टाइम weight of the body becomes equal to the sum of viscous force and upthrust force. That means downward force is equal to upward force. ओके. आणि जेव्हा असं होतं म्हणजेच या बॉडीवरती डाऊनवर्ड फोर्स इज इक्वल टू अपवर्ड फोर्स ही कंडिशन सॅटिस्फाय होते तेव्हा ही बॉडी कॉन्स्टंट वेलॉसिटी खाली मूव्ह होते. आणि त्या कॉन्स्टंट वेलॉसिटीला आपण काय म्हणतो, टर्मिनल वेलॉसिटी. इथं म्हटलेलं आहे बघा, ॲट दिस स्टेज, कोणत्या स्टेजला, वेन ए डाऊनवर्ड फोर्स इज इक्वल टू अपवर्ड फोर्स, ॲट दिस स्टेज रिझल्टंट फोर्स ऑन द बॉडी बिकम्स 0 अँड हेन्स acceleration becomes 0 so that body started to move with a constant velocity called as terminal velocity. ठीक आहे. सुरुवातीला आपण जेव्हा ही बॉडी ड्रॉप करतो ना तेव्हा काय होतं, इथं डाऊनवर्ड फोर्स जास्त असतो आणि अपवर्ड फोर्स कमी असतो, त्यामुळं ही बॉडी जास्त स्पीडनं खाली येते. बरोबर का. बट आफ्टर सम टाइम, थोड्या वेळानंतर काय होतं बाळांनो, थोड्या वेळानंतर डाऊनवर्ड फोर्स इज इक्वल टू काय होतं, अपवर्ड फोर्स होतं. म्हणजेच वेट इज इक्वल टू विस्कस फोर्स प्लस अपथ्रस्ट फोर्स. आणि या कंडिशनला रिझल्टंट फोर्स काय असणार आहे बाळांनो, 0 असणार आहे. रिझल्टंट फोर्स 0 म्हणजेच ॲक्सेलरेशन 0. ॲक्सेलरेशन 0 म्हणजेच काय, त्या बॉडीची वेलॉसिटी काय असणार आहे, कॉन्स्टंट. आणि त्या कॉन्स्टंट वेलॉसिटीलाच आपण काय म्हणणार आहोत, टर्मिनल वेलॉसिटी. ओके. सो नेक्स्ट पॉईंट इज, consider small m is the mass of the body, small r is the radius of the body, and rho is the density of that body. Then weight acting on that body is, weight of the body is equal to mg. Okay. weight चा फॉर्म्युला काय आहे, mg, where m is the mass of that body and g is the acceleration due to gravity. Okay. आता इथे बघा, तर डेन्सिटी म्हणजेच काय, डेन्सिटी म्हणजे मास अपॉन व्हॉल्यूम. सो मास इज इक्वल टू काय येणार आहे, व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. मग इथं मी काय करतोय बघा, मासच्या ठिकाणी व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी हा फॉर्म्युला पुट करतोय. मास म्हणजेच काय असणार आहे, व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी इंटू जी ॲज इट इज. ओके. इथं बघा व्ही काय असणार आहे, व्हॉल्यूम ऑफ द स्पियर, व्हॉल्यूम ऑफ द बॉडी ना, बॉडीचा शेप कसा आहे, स्पेरिकल शेप आहे, म्हणजे व्हॉल्यूम ऑफ द स्पियर. रो इज द डेन्सिटी ऑफ स्पियर, डेन्सिटी ऑफ बॉडी. ओके. अँड जी इज द ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. इथं आता व्हॉल्यूम ऑफ स्पियर आपल्याला फॉर्म्युला माहित आहे, काय फॉर्म्युला आहे, व्हॉल्यूम ऑफ स्पियर इज नथिंग बट 4/3 πr³. इथं पुट केलं आपण, रो ॲज इट इज, जी ॲज इट इज. सो द फॉर्म्युला इज 4/3 πr³ रो जी. दिस इज द फॉर्म्युला फॉर वेट ऑफ ए बॉडी. बरोबर का. म्हणजे फर्स्ट जो फोर्स आहे, वेट ॲक्टिंग ऑन दॅट बॉडी, दॅट वेट इज नथिंग बट 4/3 πr³ रो जी, कॉल्ड इक्वेशन नंबर 1. याला आपण काय म्हणूया, इक्वेशन नंबर 1 म्हणायचं आहे. ओके. पुढे आपण काय करणार आहोत आता, सेकंड फोर्स जो आहे त्याचा फॉर्म्युला डिफाईन करायचा आहे आणि त्याचबरोबर थर्ड फोर्स जो आहे त्याचा फॉर्म्युला पण आपण डिफाईन करायचा आहे. ओके. नाउ अकॉर्डिंग टू स्टोक्स लॉ ऑफ विस्कोसिटी, दॅट इज फ्रॉम स्टोक्स लॉ द फॉर्म्युला फॉर विस्कस फोर्स इज F is equal to 6 pi eta RV. ओके. कॉल्ड दिस इक्वेशन नंबर 2. ओके. इक्वेशन नंबर 1 काय होतं, वेट ऑफ बॉडी. बरोबर का. काय होतं ते आठवते का बघा, वेट ऑफ बॉडी इज इक्वल टू व्हॉट, 4/3 πr³ इंटू रो जी. बरोबर का. दुसरा फोर्स कोणता असणार आहे, हा विस्कस फोर्स जो काय आलेला आहे, F इज इक्वल टू 6 pi eta RV. आता थर्ड फोर्स हा अपथ्रस्ट फोर्स किती आहे ते आपण बघूया. सो द अपथ्रस्ट फोर्स बाय द लिक्विड इज इक्वल टू व्हॉट,
इज इक्वल टू वेट ऑफ डिस्प्लेस लिक्विड. ठीक आहे, जे लिक्विड डिस्प्लेस झालेलं आहे त्या डिस्प्लेस लिक्विडचं वेट म्हणजेच काय असणार आहे, अपथ्रस्ट फोर्स. सो वेटचा फॉर्म्युला काय आहे, वेट इज नथिंग बट mg. इथं मात्र m काय असणार आहे बाळांनो, m इज नथिंग बट मास ऑफ डिस्प्लेस लिक्विड. ओके, and g इज द ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ओके, आता डेन्सिटीचा फॉर्म्युला काय आहे, डेन्सिटी म्हणजे मास अपॉन व्हॉल्यूम. सो मास इज इक्वल टू काय येणार आहे, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. सो इथे लिहिलेलं आहे बघा, मासच्या ठिकाणी मी काय लिहिलेलं आहे, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. सिग्मा इज द डेन्सिटी ऑफ लिक्विड, बरोबर का. मगाच्या केसमध्ये काय होतं, रो इज द डेन्सिटी ऑफ स्पियर. इथं सिग्मा काय असणार आहे, डेन्सिटी ऑफ लिक्विड असणार आहे. ठीक आहे, रो व्ही इंटू जी. आता इथे जे लिक्विड जे राईज झालेलं आहे, लिक्विडची लेवल इन्क्रीज झाली कोणामुळे, बिकॉज ऑफ दिस स्पेरिकल ऑब्जेक्ट. हा स्पेरिकल ऑब्जेक्ट आपण ड्रॉप केला त्यामुळे लिक्विड काय झालेलं आहे, राईज झालेलं आहे, बरोबर का. मग इथे व्हॉल्यूम काय असणार आहे, त्या स्पेअरचं व्हॉल्यूम. सो व्हॉल्यूम ऑफ स्पेअर काय असणार आहे बाळांनो, 4/3 πr³. सिग्मा ॲज इट इज, जी ॲज इट इज. व्हॉल्यूम ऑफ स्पेअर इज 4/3 πr³ पुट केलं आपण तर आपल्याला फॉर्म्युला मिळालेला आहे, अपथ्रस्ट फोर्स इज इक्वल टू 4/3 πr³ इंटू सिग्मा इंटू जी. कॉल इक्वेशन नंबर 3. कॉल इक्वेशन नंबर 3. युझिंग इक्वेशन 1, 2 and 3 आपण आता काय करायचं आहे, टर्मिनल व्हेलॉसिटीचा फायनल फॉर्म्युला डिराईव्ह करायचा आहे. ओके, आता बघा ही जी बॉडी आहे स्पेरिकल बॉडी ही फ्रीली फॉल होते. आफ्टर सम टाइम, आफ्टर कव्हरिंग सम डिस्टन्स, दिस बॉडी अटेन ए कॉन्स्टंट व्हेलॉसिटी दॅट इज कॉल्ड ॲज टर्मिनल व्हेलॉसिटी. बरोबर, जेव्हा ही बॉडी कॉन्स्टंट व्हेलॉसिटी अटेन करते तेव्हा या बॉडीवरती जो काही डाउनवर्ड फोर्स आहे तो डाउनवर्ड फोर्स हा इक्वल असतो टू द अपवर्ड फोर्स. समजतंय, म्हणजे ॲट इक्विलिब्रियम कंडिशन डाउनवर्ड फोर्स इज इक्वल टू अपवर्ड फोर्स. ओके, इथं म्हटलेलं आहे बघा, वेन बॉडी फॉलिंग विथ टर्मिनल व्हेलॉसिटी व्ही, जेव्हा ती बॉडी कॉन्स्टंट व्हेलॉसिटीने किंवा टर्मिनल व्हेलॉसिटीने जर का फॉल होत असेल तर त्या कंडिशनला आपण काय म्हणतो, इक्विलिब्रियम कंडिशन. अँड ॲट इक्विलिब्रियम कंडिशन डाउनवर्ड फोर्स इज इक्वल टू व्हॉट, अपवर्ड फोर्स. मग डाउनवर्ड फोर्स काय असणार आहे, डाउनवर्ड फोर्स म्हणजेच काय, वेट ऑफ द बॉडी, बरोबर का. आणि अपवर्ड फोर्स म्हणजेच काय, दोन फोर्सेस आहेत ना, एक म्हणजे हा विस्कस फोर्स प्लस हा दुसरा अपथ्रस्ट फोर्स. समजतंय, म्हणजे वेट ऑफ बॉडी इज इक्वल टू विस्कस फोर्स प्लस अपथ्रस्ट फोर्स. हे इक्वेशन आपल्याला मिळालेलं आहे, बरोबर का. वेन ए बॉडी फॉलिंग फ्रीली विथ ए कॉन्स्टंट व्हेलॉसिटी then at equilibrium condition downward force is equal to upward force, that is weight of body is equal to viscous force plus upthrust force. By using equation number 1, 2 and 3, okay, we get what we get, weight of the body. By using equation 1, weight of the body is 4/3 πr³ rho g, हा फॉर्म्युला असणार आहे, is equal to using equation 2, viscous force is equal to what, 6 pi eta rv plus as it is. ओके, अपथ्रस्ट फोर्स काय असणार आहे, युझिंग इक्वेशन 3, अपथ्रस्ट फोर्स इज इक्वल टू 4/3 πr³ सिग्मा इंटू जी. ओके, हे इक्वेशन आलेलं आहे बघा, हे इक्वेशन आलेलं आहे. इथं काय करा, सिम्प्लिफाय करा. ही जी टर्म आहे ही टर्म इकडे लेफ्ट साईडला घ्या, मायनस होईल, जे कॉमन आहे ते कॉमन काढा. ओके, रो मायनस सिग्मा मिळेल, तुम्हाला मिळेल. आणि फायनली तुम्हाला एक एक्सप्रेशन मिळणार आहे, ते म्हणजेच v इज इक्वल टू 2/9 r² rho minus sigma into g upon eta. Okay, and this is the expression for terminal velocity of a spherical body which is freely falling through the viscous medium. Okay, hence the proof. This is the required equation for terminal velocity. आज आपण इथेच थांबायचं आहे, याच्या पुढचा पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरला कव्हर करायचा आहे. थँक्यू.